रेसिपी आवडतात ना, मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मेदूवडा कसा बनवायचा ते बघतोय. मेदूवडा खूपदा असं होतं की तो टाकताना गडबड होते किंवा टाकायची प्रॅक्टिस नसते किंवा तो परफेक्ट शेप येत नाही. तर आज परफेक्ट असा मेदूवडा, तो पण हातावर न थापता कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे 1 कप उडदाची डाळ घ्यायची आणि भरपूर पाणी घालून ही डाळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. चला तर मग डाळ इथे व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घेतली की यामध्ये पाणी घालायचं आणि 2 तास भिजवून घ्यायची. 2 फार तर 3 तास. उडदाची डाळ जास्त भिजवायची नाही. जेवढा वेळ जास्त भिजेल तेवढे वडे तळल्यावर ते तेल जास्त पितात. बऱ्याचदा लोक कंप्लेंट करतात की माझे वडे तेलकट झाले. तर ते कारण असतं. जेवढी जास्त वेळ तुम्ही ही डाळ भिजवाल आणि पीठ झाल्यानंतर पण जेवढा जास्त वेळ तुम्ही रूम टेम्परेचरवर ठेवाल तितकं ते वडा किंवा तो पदार्थ तेल शोषतो. त्यामुळे 2 ते 3 तास. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, गरमी आहे, म्हणून मी 2 तासच ठेवणार आहे. पटकन भिजवून होते. थंडी असेल तर 3 ते 4 तास तुम्ही ठेवू शकता. तर डाळ व्यवस्थित भिजवून घेऊयात आपण. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले Amazonवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस. चला तर मग इथे बरोबर 3 तास मी ही डाळ भिजवून घेतली आहे. पाणी उपसून काढलंय आणि छान अशी फुलली आहे ही डाळ. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पूर्ण पाणी उपसून घ्यायचं आणि मिक्सरला याची भरड काढून घ्यायची. आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात. आता तुम्ही विचार करत असाल जर पाणी नाही घातलं तर ही दळली जाईल का? येस, दळली जाते. थोडे पेशन्स लागतात. फिरवून झाली. 1 मिनिटभर फिरवायची आणि ही अशी बटर नाईफ घ्यायची किंवा मग चमचा घ्यायचा. हे साईड्स मध्यभागी आणायचे. लूज करून घ्यायचं ब्लेड्समधलं जे काही मिक्सचर आहे ते. पुन्हा झाकण लावायचं आणि पुन्हा फिरवून घ्यायचं. असं जोवर ही डाळ छान वाटली नाही जात तोवर करून घ्यायचं. चला तर मग इथे हे पीठ मी मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेतलंय. आता काय करायचं? आता हे चमच्याने व्यवस्थित असं खलवून घ्यायचं. 7 ते 8 मिनिट तरी फेटून घ्यायचं आणि हलकं करून घ्यायचं. म्हणजे मग वडे खूप छान फुलतात. बीटर असेल, हँड ब्लेंडर असेल तो वापरला तरी चालेल. चला तर मग हे मस्तपैकी 10 मिनिट फेटून घेऊन हलकं झालंय. तुम्ही बघू शकता मस्त असं हलकंसं झालंय. छान त्यामध्ये एअर बबल्स आलेत. आता यामध्ये जिरं घालूयात. अर्धा चमचा जिरं, मीठ चवीपुरतं, कढीपत्ता तुकडे करून घालायचे. हे जिन्नस घालणं ऑप्शनल आहे. नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. हवं तर तुम्ही ताजा जो नारळ असतो त्याचे स्लाइस करूनही घालू शकता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे मिसळून घ्यायचं. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं, हलकं झालं की आता हे सोप्या पद्धतीने वडे कसे करायचे ते आपण बघूयात. तर हे कसं चमचाभर पीठ घ्यायचं. थोडंसं असं बाउलमध्येच राऊंड करून घ्यायचं. त्यानंतर अशी ही पळी घ्यायची. आमटीसाठी किंवा पातळ रसभाजीसाठी ही पळी वापरली जाते अशी खोलगट. याचा बेस फक्त पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा. पूर्ण पळी ओली नाही करायची, फक्त बेस असा डीप करून घ्यायचा. आणि हे करून झालं की मग हे जे पीठ आपण एकसारखं करून घेतलंय चमच्यामध्ये हे पीठ या पळीवर असं सोडायचं आणि असं स्प्रेड करून घ्यायचं. आता तुम्हाला हात अजिबातच खराब नसतील करायचे तर अशी रवी घ्यायची. रवी जी येते त्याचा दांड्याने असं मध्यभागी गोल करायचं
परफेक्ट. आणि आता हा वडा तेलामध्ये सोडायचा. पुन्हा एक करून दाखवते. पळीचं बेस डीप करायचं. यावर हे मिश्रण घालायचं चमचाभर. स्प्रेड करून घ्यायचं एकसारखं. एकतर बोटाने मध्यभागी तुम्ही असं गोल करून घेऊ शकता किंवा जसं मी आधी सांगितलं रवीने. आणि हे तेलामध्ये सोडायचं. एक 3 ते 4 मिनिट एक बाजू व्यवस्थित फ्राय करून झाले की वडे पलटी करायचे. आहा, मस्त असा खरपूस सोनेरी रंग आलेला आहे. आता आणखी एक 3-4 मिनिट दुसऱ्या बाजूने पण आपण तळून घेऊया. आणि वड्यांना मस्त असा सोनेरी रंग आला की हे काढून घ्यायचं झाऱ्यामध्ये. त्यातलं तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं. एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे वडे. जबरदस्त. तुम्ही बघू शकता रंग छान आला आणि वड्यांचा शेपही खूप परफेक्ट असा आला. जबरदस्त. सांबार तयार आहे, वडे तयार आहेत आणि चटणी तयार आहे. जबरदस्त दिसतंय. आता तुम्हाला वडा दाखवते. मस्त असा क्रिस्पी होतो, तुम्ही बघू शकाल. आणि तेल बघा, अजिबात असं तेलकट नाही वाटत हा वडा. एक ओपन करून बघा. आतमध्येही तितकाच खुसखुशीत होतो. नक्की या पद्धतीने करून बघा. खूप सोपी पद्धत आहे. पळीवर फक्त बॅटर टाकायचं, मध्ये हवं तर बोट ओलं करून त्याने पण मध्ये सेंटरला सर्कल केलं तरी चालतं आणि मग तेलामध्ये सोडायचं. अगदी फटाफट होतात हे वडे, हात खराब न करता. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या रेसिपीच्या लिंक कॉपी करून व्हॉट्सअपवर, फेसबुकवर तुमच्या मित्रमैत्रिणींवर शेअर करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.